मी स्नेहा परब किचनमध्ये दिवाळी स्पेशल म्हणून मी दाखवणार आहे बेसनचे लाडू। पण तुम्ही करता तसे नुसते बेसनचे लाडू नाही हा, रवा, बेसन आणि मूग डाळ याचं मिश्रण करून मी करणार आहे बेसनचे लाडू। इतके टेस्टी की तुम्ही नक्की कराल। बेसनचा लाडू करता प्रथम आपण 1 किलो चणा डाळ घेतली, स्वच्छ निवडून साफ करून घ्यायची। याच्यातली हिरवी डाळ असेल तर काढायची, कडवटपणा येतो त्याने। त्याच्या मापानेच मी याला अर्धा किलो मूग डाळ घेतली आहे। तुम्हाला आवश्यकता असेल तरच घाला, आम्हाला आवडते मूग डाळ कारण ही जरा उष्ण असते, ह्याने जरा थंडावा येतो म्हणून बेसनच्या लाडूला जरा टेस्ट पण छान येते। म्हणून अर्धा किलो मूग डाळ घेतली आहे आणि त्यालाच मी अर्धा किलो रवा घेतला आहे। 1 किलो चणा डाळ, अर्धा किलो मूग डाळ आणि अर्धा किलो रवा। रव्याने काय होतं, बेसनचे लाडू जरा आपल्याला चिकट लागतात, ते चिकट नाही होत आणि चिटकत पण नाही तोंडाला, म्हणून आम्ही रवाही घालतो। आता हे सगळं मिश्रण मी भाजून घालणार आहे। प्रथम चणा डाळ भाजणार आहे, नंतर मूग डाळ आणि मग रवा आणि मग हे दळायला देणार आहे। रवा सोडून ह्या दोन्ही डाळी दळायला देणार आहे। जरा फुलवूनच भाजायची असते आपल्याला ही डाळ। मी अर्धे अर्धे करून भाजणार आहे, जास्त काळपट करायची नाही। मुगाची डाळ आपल्याला फुलून भाजायची आहे। सतत ढवळत राहिल्याने डाळ चांगली फुलून भाजता येते, म्हणून सतत ढवळत राहायची आहे। हे आता आपल्याला घरघंटी किंवा चक्कीवर दळायला द्यायचं। त्याला सांगायचं लाडूसाठी हवाय, बारीक नाही आणि एकदम कणिकसारखंही जाडं नाही, रव्यासारखं आपल्याला फसफशीत हवाय। लाडूसाठी म्हटल्यावर तो व्यवस्थित दळून देणार। लाडूसाठी आपण रवाही घेतलाय, तोही मी भाजते। आपण रव्याचे लाडू करतो तेव्हाही रवा असा आधी प्रथम भाजून घ्यायचा, मग तो डालड्यात भाजायचा। 1 किलो चणा डाळ आणि अर्धा किलो मूग डाळ याचं मी हे दळून आणलेलं आहे। लाडूसारखं फसफशीत आणलेलं आहे, भाजून दिली होती मी, पाहिलेलं तुम्ही। हे लाडूला असं फसफशीतच पाहिजे, मी चक्कीवाल्याला सांगितलेलं फसफशीत। हे आपलं 1.5 किलो पीठ आहे, त्याला मी हा अर्धा किलो रवा घेतलाय, हा मी भाजून घेतलाय। आता परत हा मी डालड्यामध्ये भाजणार आहे। ह्याला मला 1 किलो डालडा लागणार आहे, भाजायला वेगळं डालडं आणि हे 1 किलो मी लाडू बांधायला डालडं घेतलंय। साखर घेतली, पिठी साखर मी हा 1 बाउल घेतलाय, अशा मला 5 बाउल लागणार आहे, म्हणजे 1 किलो पिठी साखर लागणार आहे या 1.5 किलोच्या मिश्रणाला। बदाम घेतलेत, हे मी वाटून घेणार आहे। याच्याबरोबर थोडे काजूही वाटणार आहे, बाकीचे काजू मी अर्धे असेच ठेवणार आहे। असा मला अर्धा काजू लाडूला हवा आहे, अर्धे वाटणार आहे। वेलची सोलून घेतली आहे, त्यात हे एक जायफळ आहे आणि हे सुंठाचा अर्धा इंच तुकडा आहे, हेही मला चेचून वाटायचं आहे आणि ह्याची पूड मला लाडूमध्ये घालायची आहे। जायफळ जरा सुस्ती येते थंडीच्या दिवसात आणि पचनालाही चांगलं असतं, सुगंधही सुंदर असतो, म्हणून हे घालायचं असतं। चारोळी घेतली मी 2 चमचे, ही थोडी भाजणार आहे मी। आणि मनुका घेतलेत मी अर्ध्या वाटी। हे पीठ आता आपल्याला डालड्यामध्ये थोडं थोडं करून भाजून घ्यायचं आहे। बेसन छान परतून घ्यायचं आहे आपल्याला डालड्यामध्ये। नुसत्या चण्याच्या डाळीचे लाडू होतातही टेस्टी, मुगाची डाळ घालूनही छान होतात, तुम्ही नक्की करा मुगाची डाळ घालून। ह्या ज्या गुठळ्या आहेत त्या आपल्या मोडेपर्यंत आपल्याला बेसन मंद आचेवर भाजायचं आहे, ढवळत राहायचं आहे। पीठ असल्यामुळे खाली चिटकत राहतं। तुमच्याकडे जाड भांडं असेल, जाड टोप असेल, त्याच्यामध्ये घेऊन भाजा। जसं आपलं बेसन भाजलं जाईल तसा सुगंध सुटत जातो आणि ह्या गुठळ्याही मोडल्या जातात। नाही मोडल्या तर अशा आपल्याला चमच्याने दाबून मोडायच्या आहेत। तसं भाजलं झालं तर सुटत जातं ते। सोनेरी रंगाचं आपलं बेसन झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही। आपल्या गुठळ्याही बहुतेक अशा मोडलेल्या आहेत। बेसन जास्त भाजावं लागतं आपल्याला, फुलवून भाजायचं असतं ते, कारण ह्याच्यात पिठी साखर घातली की ते बेसनचे लाडू थोडे सफेद दिसतात, म्हणून बेसन आपण छान असं फुलवून भाजायचं आहे। छान असं आपलं बेसन भाजून झालेलं आहे। रवा आपण भाजून घेतलाय, आता मी थोडासा तुपावर भाजून घेते। आपल्याला गुठळ्या मोडेपर्यंत भाजायचं आहे मंद आचेवर। रव्यामध्ये आपण बेसन मिक्स करतोय, मोठा टोप असेल तर सगळं एकत्र करा, मी थोडं थोडं करते। मनुका टाकते मी,
चारोळी थोडी भाजून घेतलेली आहे. भाजून घेतल्यामुळे तिचा खवटपणा जातो आणि लाडूला मग तो खवटपणा येत नाही, म्हणून थोडीशी भाजून घेतली आहे मी, ती टाकते. काजू आणि बदामाची पेस्ट टाकते मी. थोडे हेल्दी लाडू. सगळ्यात शेवटला मी वेलची पूड. आता ह्या प्रमाणाप्रमाणे मी 2 वाटी साखर ह्याच्यात घालणार आहे आणि ढवळून ह्याच्यात नंतर मग मी तूप ओतणार आहे. 2 वाट्या पिठी साखर घालते मी. लाडू बांधण्यासाठी आपण 1 किलो डालडा घेतलाय. त्यातला मी भाजण्यापासून सगळा हा प्रमाण 1 किलोचा आहे. डालडा आपलं चांगलं कळलेलं आहे. थोडं थोडं आपण हे डालडा वतून ढवळून आता याचे लाडू बांधायला घेऊया. गरम असतं हे. थोडं थोडं निवत आलं की पटापट लाडू होतात. आपण रवा, बेसन आणि सगळं भाजतो त्यातच गरम असतो. आपण पिठी साखर मिक्स केली, ती त्यात चांगली मिक्स झाली. पिठी साखर मी आधी चाळून घेतलेली, त्यामुळे त्याच्या गुठळ्या झाल्या नाही. ह्याच्यात जर डालडा जास्त झालेलं वाटलं तर आपल्याकडे पीठ असतं जे भाजलेलं आहे ते घालायचं आणि लाडू वळवायला घ्यायचे. थोडं गरम आहे, माझ्या हाताला सोसतं आहे. गरम असते वेळीच आपल्याला हे लाडू वळवायचे आहेत. ते आपल्याला लाडू वळवायला येतील असं हे मिक्स झालेलं आहे. हाताला सोसेल असं घ्यायचं आहे आपल्याला. असा हा गरम असते वेळीच वळवायचे आहेत. पटापट होतात ते लाडू. तुम्हाला हव्या त्या आकाराचे, मोठे हवे असेल तर मोठे. थोडासा शेप द्यायला असे गोल फिरवायचे. पोटाचे ठसे जातात ह्यानी. असा हा लाडू झालेला आहे बघा. काही न लावता त्याच्यावर चारोळी छान वर आलेली आहे, पाहू शकता. 2 पद्धती आहेत लाडू वळवायचे. माझी आई आणि सासू 2 हाताने असे असे करून वळवायचे. तुम्हाला जसं जमेल तसं. मला दोन्ही पद्धतीने जमतात. बोटाच्या साहाय्याने दाबून असाही येतो. तुम्हाला जसा जमेल तसा. हाताने असे सुद्धा, एका हाताने, 2 हाताने असे असाही करायचा असतो लाडू. मिठाईच्या दुकानात गेलं की ते 2-2 हाताने पटापट करत असतात. याच्यामध्ये आपण जायफळ सुद्धा घातलंय. अख्खं जायफळ घातलंय मी वाटून, चांगली बारीक पूड करून. वेलची, सुंठ आणि जायफळ एकत्र घातलंय. जायफळ आपल्या पोटामध्ये चांगलं असतं, थंडही असतं जायफळ. आणि जायफळने झोपही येते. आपण माहिती आहे आपल्याला, लहान मुलांना दुधात उघडून दिलं तर लहान मुलं झोपतात. नाहीतरी थंडीची आपल्याला छान झोप लागते. जायफळने आणि छान झोप लागेल. शेवटला बांधून झालं की असा शेप द्यायचा लाडूला. त्याने तुकतुकी छान येते बघा लाडूला डालड्याची. आता हा गरम आहे म्हणून जरा डालडा ओलसर दिसतंय. थोड्या वेळाने हे दिसणार नाही. रव्याचे छान असे बारीक बारीक कणही आलेले आहेत. असे हे माझे लाडू छान असे वळवून झालेले आहेत आणि ते झटपट संपतात. हा लाडू असं नाही का संपतात, कारण त्याच्यामध्ये मी जरा मूग डाळ आणि रवा घातलेला आहे. बेसनचे नुसते केले की टाळ्याला चिटकत राहतात, तसा भाजल्यावर चिटकत नाही. पण आमच्याकडे नाही खात ते आवडीने, म्हणून मी त्यात मूग डाळ आणि रवा घातलाय. एवढे टेस्टी आणि पौष्टिक लाडू होतात. पचायलाही थोडे हलके होतात मूग डाळीमुळे. चण्याचं पीठ तसं आपल्याला पचायला जडच असतं. म्हणून तुम्ही हे ह्या दिवाळीला नक्की करून पहा. मूग डाळ, रवा आणि बेसन लाडू. तुम्ही पाहू शकता की हा किती भुसभुशीत झालाय. सहजरित्या असा 2 तुकडे झाले आहेत आणि तोंडातही पटकन विरघळणारा. पाकातला लाडू असा तुटत नाही. हा तुपातला लाडू. नको दूध, नको मावा, नको साखरेच्या पाकाची कटकट. नमस्कार, मी स्नेहा परब किचनमध्ये घेऊन आले आहे आज खास तुमच्यासाठी रव्याचे लाडू. हे रव्याचे लाडू तुम्ही साखरेच्या पाकात करता, पण मी आज तुम्हाला तुपात खास करून दाखवणार आहे. हा, जर तुम्ही रवा घेत असाल तर एकदम 0 साईजचा बारीक रवा घ्या. आणि तो जर तुम्हाला बारीक नाहीच मिळाला तर तुम्ही तो मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ शकता, पण त्याचं पीठ नाही करायचं. रवा भाजण्याकरता आपण गॅस ऑन करतोय आणि त्याच्यावर मी एक पॅन ठेवलाय. पॅन तापेपर्यंतच मी गॅस थोडा मोठा ठेवलाय. नंतर आपण आच मंद करायची आहे. मी रवा घालते याच्यामध्ये. थोडा थोडा करून मी रवा भाजणार आहे. मी प्रथम तूप नाही टाकलंय, रवाच टाकलाय.
रवा आपल्याला मंद आचेवर चांगला भाजून घ्यायचा आहे, पण ह्याचा रंग चेंज झाला नाही पाहिजे, असा फुलवून भाजायचा आहे हा। रवा एकदा घातला की सतत ढवळायचा आहे आपल्याला, हा पांढराच राहायला पाहिजे, फक्त आपल्याला फुलवून भाजायचा आहे। जवळजवळ 8 मिनिटं आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे चांगला मंद आचेवर। अर्धा किलो रव्यामध्ये आपले 30 लाडू होतात, जर जरा छोट्या साईजचे केले तर 35 होतील। आता या रव्यामध्ये मी तूप टाकते, जसं लागेल तसं मी तूप टाकणार आहे। तुपात थोडं मी परतवून घेते, याचा रंग थोडासा चेंज झालाय, जास्त नाही, आपल्याला लाल नाही करायचा आहे, पण रवाही चांगला भाजला पाहिजे फुलवून, नाहीतर आपले लाडू आपल्याला भाजू शकतात, रवा पोटात फळफळतो। तूप टाकल्यावर याचा एक छान असा सुगंध आलाय। आता हा रवा मी एका पसरट पराठीमध्ये काढते, जरा थंड व्हायला पाहिजे तो। अर्धा किलोला मी 400 ग्राम साखर घेतली आहे, थोडीशी कमी, अर्धा किलोला 100 ग्राम कमी। ही गरम असतेवेळीच याच्यात मिक्स करायची आपण। साखर छान मिक्स झाली आहे, याच्यामध्ये मी आता काजू आणि बदामाची भरड घालते। तुम्ही आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रुट्स घालू शकता। वेलची पूड आणि चारोळी ही थोडीशी मी तव्यावर वाफून भाजून घेतलेली आहे, तुम्ही आवडीनुसार मनुकाही घालू शकता। वेलची आणि मी याच्यामध्ये वाटली होती साखरेमध्ये। हे लाडू असे झटपट होतात, आपल्याला पाक करत बसायला नको, किंवा ह्या लाडूमध्ये दूध किंवा मावा क्रीम घालायला नको। आता लाडू बांधण्याकरता मी थोडं तूप तापवून घेते, आपल्याला जास्त कडकडीत तापवायचं नाहीये। आता मी ह्यामध्ये थोडं थोडं तूप ओतते आणि आपण लाडू बांधायला सुरुवात करूया। जास्त तूप ओतायचं नाहीये, मिश्रण थोडं गरम आहे म्हणून आपण चमच्यानेच आधी ढवळून घेऊया आणि हाताला सोसेल तशाप्रमाणे आपल्याला लाडू वळवून घ्यायचे आहेत। हे थोडं मिश्रण असं घेऊन असं फेसायचं असतं, जेणेकरून आपली साखर आणि हे एकजीव होईल एकत्र। हाताला चटके लागतायत, गरम आहे, गरम असतेवेळेच आपल्याला हे असं फेसून घ्यायचं आहे हातावर। आणि आपल्याला येतोय काय पायाचा, मग आपण आणि तूप घालायचं, जसं लागेल तसं मी तूप घेणार असं सांगितलं होतं, ते मी आता थोडंसं तूप घेते पुन्हा। जास्त तूप एकदम ओतू नये, नाहीतर लाडूचं मिश्रण पातळ होईल। जसं तूप सुकत जाईल तसे लाडू आपले घट्ट होतातच। हे आता हाताला सोसेल इतकं झालेलं आहे, आता आपण याचे पटापट असे लाडू वळवून घेऊया। थोडासा 2 अंगठ्याने आणि बोटाने या मधल्या दाब द्यायचा आहे, कारण रवा फसफशीत असतो। तुम्हाला अगदीच नाही जमलं तर तुम्ही मिक्सरमध्ये वाटूनही घेऊ शकता, पण कधी पण मिक्सरमध्ये वाटायचं असेल तर रवा जरासा भाजून घ्या आणि वाटा, एकदम त्याचं पीठ नाही करायचं। हा बघा, पटकन असा लाडू तयार झाला। हे लाडू पटापट होतात, फक्त याला आपण रवा भाजून घ्यायचा असं तेवढाच वेळ लागतो, 8 मिनिटं, नाही तर हे लाडू पटापट होतात। लाडू असा 2 हातांमध्ये झेलला पाहिजे आणि त्याला असा दाबही द्यायला पाहिजे, तर लाडू आपला घट्ट होतो। त्याच्यानंतर असा हा गोलगोल गोलगोल असा फिरवायचा हातामध्ये, जेणेकरून त्याच्याला चांगली अशी भुरभुरी, आणि रव्याच्या लाडूला भुरभुरी येतेच। हे असं प्रत्येक वेळेला आपल्या हाताला चिटकलेलं असतं, प्रत्येक वेळेला आपल्या हाताला लाडू करून लाडूचं जे मिश्रण चिटकलेलं असतं, त्यामुळे आपण एक चमचा घ्यायचा, किंवा परातीला जर तुमच्या धार असेल त्यांनी सुद्धा हात असे साफ केले तरी चालतात। मी चमच्याने घेते, कारण माझी परात मोल्ड केलेली आहे। हे असं काढल्याने आपले लाडू पटकन असे वळवले जातात। हा पहा, ते चिटकल्यामुळे आपले हात जाड झालेले असतात, त्यामुळे तो लाडू पटकन वळवला जात नाही, कारण प्रत्येक वेळेला हे लाडूचं आपल्या हाताला लागतच राहतं। ते असल्याने थोडासा त्रास होतो लाडू वळवायला, नाही काढलं तरी चालेल। असे भुसभुसीत तोंडात उरगळणारे रव्याचे लाडू तुम्ही ह्या दिवाळीला नक्की करा। आणि हो, ह्याआधी मी फराळ टाकलेला आहे, चकलीची भाजणी, भाजणीची चकली, बेसनची करंजी, बेसनचे लाडू, शंकरपाळ्या, हे सगळे फराळ तुम्ही नक्की पहा। आणि परब किचन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। पुन्हा भेटू नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद।